फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञास वेग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले दुपारचे 12 आणि कामाला खूप उशीर झाला आहे, कारण की ना आम्ही खळं सारवत होतो आणि खळं सारवेपर्यंत 12 कधी वाजले कळलंच नाही. तसं जेवण मी आधीच उरकून घेतलं होतं, कारण मला माहीत होतं की उशीर होणारच. तर खळं सारवल्यानंतर म्हणतात रांगोळी काढायची, तर मी आता रांगोळी काढून घेते. तर हे बघा, इकडे ना असं सर्व खळं सारवलेलं आधी होतं आमचं आणि चांगलंच होतं, पण थोडंसं असं पातळ एक हात मारलेला आहे, म्हणजे अजून जरा जास्त दिवस चांगलं टिकेल आणि छान वाटेल. हे आता आम्हाला ना कोथिंबिरीचं उचलायचं आहे. जेवढी कोथिंबीर होती तेवढी मी सगळी काढून घेतली, म्हणजे रोज जेवणामध्ये वापरून वापरून संपवली आहे. आणि ते शेवग्याची जी रोपं तयार केली होती ना ती आता आणि हे कोथिंबिरीचं भांड. कोथिंबीर काय आता पुन्हा पेरणार नाही आहे, कारण त्या साईडला घमेल्यामध्ये पेरलेली आहे. तर हे जे साडीचं कंपाऊंड केलं आहे ना त्याच्यामध्ये आम्ही ठेवणार शेवग्याची रोपं, म्हणजे पटकन आपल्याला पाणी घालता येतं व्यवस्थित. आणि जी आपली मिरचीची रोपं बघा तिकडे तयार केली होती, तुम्ही व्हिडिओत बघितलीच असेल, मी आता काही पुढे जाऊन दाखवत नाही. ती सगळी ना मिरचीची रोपं तयार केली होती, त्यातली थोडीशी रोपं काढून आम्ही ते लावणार आहोत या मिरचीच्या रोपाच्या बाजूलाच, म्हणजे अशी लाईनीत. ते लावताना आम्ही दाखवूच, किंवा तुम्ही म्हणजे तुम्हाला समजेलच. आणि हे बघा, आत्ता सारवलं नाही तर बघा काय करून मोकळं झाले. हे असं सर्व आम्हाला कामं असतात, डबल टिबल, काही विचारू नका. आत्ता सगळं सारवलं आणि हे बघा काय केलं तिने. हे पण गेलेत बाहेर, सगळी पिल्लं इथे ठेवलेत. आणि चूल आहे ना जी आतमध्ये वाड्यात होती ती आम्ही आता इकडे बाहेर लावली, कारण की फक्त पाणीच तापवतो. जेवणाचं वगैरे आता जास्त काही चुलीवर करत नाही. वाड्यात होती तेव्हा एखादं नॉनव्हेज वगैरे बनवायची, पण आता काय बाहेर आहे तर प्रश्नच येत नाही बाहेर काय करायला. आणि हे पत्तेलं जे की मी घरातून आणलं होतं, तर एकदम असं भरपूर मोठं आहे, कारण की पाणी तापवलं ना की 4 माणसांची आंघोळ आरामात होईल. इकडे पण घेतलं आहे सगळं सारवून. हे असं केलं ना की खरंच डोकं फिरतं. आणि हे बघा आमच्या गुरांचे पाय, म्हणजे इकडची साईड काय व्यवस्थित राहत नाही 2 दिवसाच्या वरती, पण हे आपलं घराच्या पुढे जे आपलं खळं आहे ते चांगलं राहतं, म्हणजे कोण आलं गेलं की बरं दिसतं. तुळशीची पूजा पण झाली आणि हे सगळं ना आता पुन्हा जागेवर ठेवायचं आहे, पण ते सुयोग आल्यानंतर ते जरा बाहेर गेलेत. चला मी घेते रांगोळी काढून. आणलेत रांगोळीचे डबे, तर इकडे घेतले मी रांगोळी काढून. जास्त अशी काही काढत बसली नाही, कारण की रोजच्या रोज झाडू मारायची असते ना, मग ती सगळीकडे ना अशी चरचर होते. नाहीतर गेल्या वेळेला कलर वगैरे भरून काढली होती, पण आत्ता आपलं सारवलं आहे म्हणून थोडीशी काढले, नंतर गुरुवारी वगैरे काढेन छान अशी रांगोळी. उपयोग पण आत्ताच आलेत आणि सर्व आता उचलून ठेवत आहे. सगळं जागच्या जागी असलं ना की बरं वाटतं. आणि येताना काय घेऊन आले ते मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी बोलली नाही स्टार्टिंगला, कारण आणणार होते की नाही ते मला पण कन्फर्म नव्हतं म्हणून. तर हे बघा, हे पिल्लू घेऊन आलेत कुत्र्याचं. मला भीती वाटते पण, कारण मला सवय नाहीये. आता सगळे प्राणी आपल्याकडे आहेत, मांजर नाहीये. माऊ आमची होती ती हरवली, पण आता खूप दिवस होतं हे घ्यायचंय. आणि ही ना कुत्री आहे, काटेवाडी क्रॉस आहे का? मला काय त्याच्यातलं काय माहिती नाही, आणि मला ना जास्त भीती पण वाटते.
सवय नाही अजून मला कुत्र्यांची. थांब, तुझ्यासाठी आपण भांडं ठेवूया. इथे पाणी पण ठेवलंय, म्हणजे कसं नवीनच आली जागेवर ना, म्हणून ती जरा वेळेपर्यंत वेळ जाईल तिला. गरमीतून आली तर तिला थोडी अशी धाप पण लागते. ओळख होईल, तू आमच्यात रमशील. आमच्यात सगळे प्राणी रमतात आहे ना, तुला पण सवय होईल. ऐकते ऐकते रे. हा, आता ते पण लक्ष ठेवावं लागतं. मग काम वाढवूनच ठेवलंयत मला तुम्ही. हा, मला अजून काम वाढवलं. हा, पण तिला हे रस्सी वेगळी बांधायला लागणार ना. बोलते नंतर भात देते तुला. खा बिस्किट खा आता. कोंबडा बघा कुठे विस करून ठेवलाय. ही नाही की हीच वाटत होती बसलेली. हा हा, या शेणखळ पण आता ना रिकामी झाली आहे. कारण हे आमच्या इकडे एक भैया आहे तर त्याने खतासाठी म्हणून हे शेणखत ना घेऊन गेलाय एक गाडी, आणि अजून एक गाडी घेऊन जाणार आहे उद्या परवाला. तर ही रिकामी होईल आणि इथे आम्ही आता माती पण टाकणार आहोत आणि असं प्लेन करणार. म्हणजे मागे मी तुम्हाला बोलली होती की शेणखळीची जागा आम्हाला चेंज करायची, इथे पडवी करायची म्हणून. तर आता हे माती टाकायची, 3 ट्रॅक्टर तरी माती लागणार. तिकडे मी ना ह्या कोंबडीसोबत एक पिल्लू ठेवलंय, कारण त्याच्या पायाला थोडं काहीतरी लागलंय. बाकीची पिल्लांना त्याला बोसतात म्हणून हिच्यासोबत ठेवलंय, कारण उभेला घेतलं तर बरं होईल. 2 दिवस उठतच नव्हतं, पण आता चांगलं उठतं पण आहे. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता दुपारचे वाजले 2:45. झोप काही येत नाही गरमीमुळे. तर मी इथे ना आलं सोलून ठेवते. आलं लसूणची पेस्ट करायची. लसूण काल रात्री सोलून ठेवल्या होत्या. आणि सुयोग झोपलेत बाहेर. ती एकटीच आहे बसलेली. तिची अजून सोय करायची आहे व्यवस्थित पिंजऱ्यामध्ये वगैरे ठेवायला. तर ते सुयोग आता 4 वाजता उठतील तेव्हा करतील. तोपर्यंत एरवी आम्ही दुपारचा दरवाजा बंद करतो, पण आता ती बाहेर बसली आहे म्हणून मी दरवाजा उघडा ठेवला आहे. आणि असंच बसून झोप येते म्हणून काहीतरी काम घेते हाताला. ती मला आलं लसूणची पेस्ट करायची होती, तर संध्याकाळी करण्याऐवजी आता सगळं तयारी करून ठेवून देते. काय झालं, वातावरण बघा कसं झालंय. 6 वाजलेत आणि पावसाचं चिन्ह दिसतंय, पण पडायला नको, कारण मी आजच खळं सारवलंय, नाही तर सगळी वाट लागेल. आणि ही नुसती ओरडते, म्हणजे मग तुझी शांत होती, आता ओरडायला लागली. सुयोग तिकडे सगळी तयारी करून ठेवते, चप्पल वगैरे भिजू नये म्हणून. काल रात्री थोडासा शिंतडला ना पाऊस. गडगडते. ही का ओरडते, काय झालं, भूक लागली का काय? तिचं अजून आम्हाला भाषा समजायपर्यंत थोडे दिवस जातील. हा, 1-2 दिवस तरी जातील, कळणार नाही. आणि मी इकडे ना कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून ठेवलंय, जरा जास्तच केलंय. त्याच्यात थोडंसं मीठ टाकणार, म्हणजे ते जास्त दिवस टिकेल. कांदा खोबरंचं वाटण जास्त करून ठेवायचं कारण म्हणजे आमच्याकडे ना पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे माझे आई पप्पा आणि बहीण येणार आहे. तर आलं लसूणची पेस्ट, वाटण वगैरे सगळं असं करून ठेवलं आहे. तर सर्व करून ठेवलं की नंतर ना गडबड होत नाही, माणसं घरात जास्त असताना. आणि परत मग जेवणाला सुद्धा ना वेळ नाही होत, पटकन होऊन जातं. म्हणून मला पूर्वीपासून अशी सवय आहे की सर्व काही रेडी करून ठेवायचं, म्हणजे पटापट आपल्याला बनवता येतं. असं प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये वाटण आणि आलं लसूणची पेस्ट करून ठेवली आहे. त्यांची तिकडे सगळी गडबड झाली आहे, शेणी वगैरे भरून ठेवायची. सुयोग तिला घेऊन चाललेत म्हणजे
तिला काही शी शू करायचं असेल तर. मगाशी नाही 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 अशी करत होती ना. तिला साखळी आणणार आहे ते उद्या. आजच्या दिवसापुरतीच रशी आहे बांधलेली. ती किती महिन्याची हो ही? 3-4 महिन्याची? नक्की किती? 3 की 4? अच्छा, 3-4 महिन्याची असेल बहुतेक. ते पिल्लू आणल्यापासून कोंबडा पुढच्या इथे आलाय ना अंगणामध्ये? नाही आलाय ना? हा, कुत्रा आणल्यापासून. दोघी तर काय, एक पिलकरी नाही, एक तर अंड्यावर बसले म्हणजे रोवणीला. हा एकटाच आहे आता. त्याच्या जोडीला आणायला पाहिजे आता अजून एक कोंबडी.